नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. निवडणुकीत पराभूत झालेल्या त्या व्यक्तीकडून माझ्या विरोधात कृत्ये, दीपक केसरकर यांचा आरोप. भोंदू खरातला 4 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी. आणि खरातला भेटणाऱ्या आमदारांची यादी जाहीर करा, वडेट्टीवारांचं केसरकरांना आवाहन. आता पाहूया सविस्तर बातम्या. माझ्या मतदारसंघात एका महिलेमागे 500 रुपये देऊन माझ्या विरोधात मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप आमदार दीपक केसरकर यांनी केला आहे. पाहूयात. 100% टार्गेट घेतलं जातं आणि ते उभाटाकडून केलं जातं. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा एका महिलेमागे 500 रुपये देऊन मोर्चा काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण 200-300 महिला सुद्धा जमू शकल्या नाही. जे लोक निवडणुकीमध्ये पराभूत झाले त्याच्यामध्ये अशाच प्रवृत्तीचा माफिया गुंडगिरीचा एक मनुष्य आहे. त्यांनी हे सगळं करण्याचा प्रयत्न केला, कारण कोट्यवधी रुपये माझ्या विरोधात खर्च करून सुद्धा मला तो पराभूत करू शकला नाही. आणि ही माझी 4थी टर्म आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 2पेक्षा जास्त वेळा कोणीही कंटिन्युअसली निवडून आलेलं नाही. मी 4थ्या वेळेला निवडून आलेलो आहे. आणि हे करत असताना मी दर खेपेला ज्याप्रमाणे उभाटाचा पराभव केला त्याचप्रमाणे या अपक्ष गुंडाचा सुद्धा पराभव केलेला होता. त्याच्यामुळे हा गुंड मनुष्य याच्याकडे भरपूर पैसे आहेत आणि ह्या पैशाचा वापर करून वेगवेगळ्या सोशल मीडियाना हाताशी धरून ही सगळी कृत्य तो करतो. आणि त्याच्याचमुळे मी तुम्हाला सांगितलं की एकदा या संदर्भामधलं चार्जशीट फाईल झालं किंवा या लोकांवर काहीतरी कारवाई करायला लागतील, नाहीतर हे असंच धजावत राहतील आणि लोकांची अशाच त्याने बदनामी करत राहतील. त्याच्यामुळे ह्या प्रवृत्तीला सुद्धा कधीतरी ठेचलं पाहिजे. ज्याप्रमाणे खरात ही एक वाईट प्रवृत्ती आहे, तसंच हे बदनामी करणारी लोक सुद्धा वाईट प्रवृत्ती आहे आणि ते समाजामधल्या चांगल्या लोकांची बदनामी स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतात. खरातला भेटणाऱ्या 39 आमदारांची यादी जाहीर करा, असं थेट आवाहन काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी दीपक केसरकरांना केलं आहे. काल केसरकरांचं एक स्टेटमेंट आलं की 39 आमदार भेटले, माझंच नाव काय घेता. याचा अर्थ तिकडे खरातच्या या काळ्या कृत्याला पांघरून घालणारे किंवा त्यांना साथ देणारे, त्यांची पूजा करणारे, त्यांच्यावर श्रद्धा ठेवून देव मानणारे, भोंदूगिरीला चालना देणारे, भोंदूगिरीला प्रोत्साहन देणारे, अंधश्रद्धेचे पायमल्ली तुडवणारे, हे 39 जे कोणी आमदार आहे किंवा मोठे उच्च पदस्थ आहे, त्यांच्यावर जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण यांनी कायदे बनवणारे कायदे मंडळातील लोकांनी जर कायद्याच्या विरुद्ध काम केलं असेल किंवा कायद्याच्या विरुद्ध वागत असतील तर तो गुन्ह्यास पात्र आहे. आणि त्यामुळे या सर्वांवर त्यातले जे जे सहभागी आहेत त्यांची नावं केसरकरांनी उघड केली पाहिजे. 39 जणांची यादी पब्लिश केली पाहिजे केसरकरांनी आणि त्या सर्वांवर प्रतिबंधक म्हणजे जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, अंधश्रद्धा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आता ही खरातची वरात कुठपर्यंत जाते हे येणारा काळ सांगेल. पण मी कालही बोलत होतो, आजही बोलत होतो की त्या पेन ड्राईव्ह मधील सर्वच उघड केलं तर महाराष्ट्र सरकारला हादरे बसतील आणि महाराष्ट्र सरकारच अडचणीत येईल. असे महाभाग या खरातच्या काळ्या कृत्यामध्ये सहभागी आहेत आणि ते उघड झालं तर मात्र मोठा महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की भूचाल होईल असं माझं मत आहे. पुन्हा या मोठ्या माशांना वाचवण्यासाठी उद्या खरातचा बरं वाईट होईल, करतील आणि पुरावे नष्ट करतील. त्यामुळे कायद्याने खरातला शिक्षा दिली पाहिजे आणि खरातच्या या भोंदूगिरीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांचं पितळ उघडं झालं पाहिजे. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून खरातला शिक्षा व्हावी, परंतु पुरावेच नष्ट करण्यासाठी उद्या खरातच ज्या F-15चं झालं, 30 सेकंदामध्ये लाईट गेली आणि त्याचा मृतदेह आढळून आला, तर आपल्या महाराष्ट्रातील आणि भारतातील हा एक दुसरा F-15च आहे. एकूण जे प्रकरण उघडकीस येत आहे
त्या एपीएसटीचं जसं झालं तसं या एपीएसटीचं होऊ नये म्हणून सरकारने त्या संदर्भात काळजी घेतली पाहिजे. मंत्री झिरवळांचा व्हिडिओ काढणाऱ्याचा शोध घेऊन चौकशी करा अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडे यांनी केली आहे. विषय असा आहे की ठीक आहे, रुपालीताईंनी राजीनामा दिला, आयोगाचाही दिला असेल, प्रदेशाध्यक्षपदाचा दिला असेल, म्हणून ते दोषी आहेत असं नाही आहे. ज्यावेळेस आपल्यावर आरोप होतात त्यावेळेला आपण पदापासून बाजूला होऊन निष्पक्षपणानं चौकशी व्हावी हा त्यामागचा उद्देश असतो. आणि त्यामुळं त्या काही दोषी आहेत म्हणून त्यांनी राजीनामा दिला असं जे काही लोक बोलत आहेत त्यात काही तथ्य नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्यांनी एक प्रामाणिकपणानं आपले राजीनामे देऊन बाजूला होण्याची भूमिका घेतली. आता तुम्ही चौकशी करा निष्पक्षपणानं. ज्या दिवशी चौकशीचा निकाल येईल, मी त्यात निर्दोष आहे असं वाटेल, त्यावेळेला पुन्हा मी सक्रिय होईन अशी त्यांची मानसिकता असावी. त्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही, पण मला थोडंसं ज्ञात आहे की त्यांचा स्वभाव काय आहे. त्या स्वभावानुसार त्यांनी राजीनामा देऊन बाजूला होण्याचा निर्णय केला. ह्यात फार काही गैर नाही आहे. झिरवळांच्या बाबतीत सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांची बातमी ऐकली की काही वेगवेगळी व्हिडिओज अमालगमेट करून ते काहीतरी वेगळंच प्रकार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्यामुळं हे कोणीतरी याच्या मागं आहे. तो व्हिडिओ निघतो याचा आता कोणीतरी शूट केला ना, तो शूट करणारा कोण आहे तो पहिला घावला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्यांनी जर एखाद्याच्या पर्सनल लाईफमध्ये बेडमधला व्हिडिओ जर शूट केला असेल तर तो गुन्हा आहे संमतीशिवाय. त्यामुळे पहिला त्या माणसाला बघितलं पाहिजे की यांनी व्हिडिओ शूट केला आहे, त्याच्यामागं कोण आहेत का, त्याच्यामागचे उद्देश काय आहेत हे तपासले गेले पाहिजेत. आणि त्यानंतर झिरवळांच्या बाबतीत बोलणं योग्य होईल. नरहरी झिरवळांच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पाहूयात. नरहरी झिरवळांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. नेमकं काय तथ्य आहे, कारण की बराच तो व्हायरल देखील होतोय, त्यामुळे कुठेतरी एक राजीनामा घेतला जाईल अशी देखील चर्चा. असं आहे की नरहरी झिरवळ यांनी मला फोनवर दूरध्वनीवर संपर्क करून असं सांगितलेलं आहे की हा जो व्हिडिओ आहे तो 3-4 व्हिडिओ जोडून चुकीच्या पद्धतीनं तयार केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे. मी त्यांना ॲडवाईस केलेलं आहे की त्यांनी तात्काळ त्या संदर्भात एक कंप्लेंट दाखल करावी. या व्हिडिओची शहानिशा ही करण्यात येईल आणि एकूणच जी काही इमर्जिंग परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर त्याची सत्यता काय आहे ती पडताळून या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या नेत्या सुनेत्राताई पवार आणि आम्ही मिळून योग्य निर्णय करू. सगळे राज्यात पावसाचं संकट पाहायला मिळतंय. शिरवळ अडचणी देताना पाहायला मिळतात. यापूर्वी सुद्धा त्यांच्या कार्यालयामध्ये लाच घेताना त्यांच्या अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. यावेळेला सुद्धा त्यांच्यावर आरोप होत आहेत. सरकारवरती या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी सरकारच्या प्रतिकूल परिणाम होतो असं बघा, असं आहे की मागच्या काळात जी घटना घडली त्याचं पूर्ण चौकशी झाली, त्याच्यामध्ये कुठेही झिरवाळांपर्यंत संबंध गेला नाही. आता जी घटना आहे, जे काही व्हिडिओ समोर आले ते गंभीर आहेत, त्यामुळे त्याची सत्यता पडताळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते जर सत्य असतील तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईलच. खऱ्या प्रकरणामध्ये पुन्हा काही व्हिडिओ समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांचे माजी खासदार यांचा देखील व्हिडिओ समोर आलेला आहे. आणखी एक गुन्हा दाखल झालाय. काय नेमकं असं आहे की पहिल्यांदा तर त्यांच्यासोबत कोणाचे फोटो येतात, कोणाचे व्हिडिओज येतात, याच्यावरनं आपल्याला या सगळ्या गोष्टी डिटर्मिन करता येणार नाही. फोटो आणि व्हिडिओज आलेल्यांचा सहभाग आहे का हे महत्त्वाचं आहे आणि तो सहभाग कोणाचा असेल तर कारवाई होईल, नसेल तर केवळ फोटो या ठिकाणी एखाद्याचा निघाला, आता आम्ही सगळे इथे उभे आहोत, आमच्या मागे कोण उभं आहे आम्हाला माहिती नाही आणि त्याच्यासोबत फोटो निघाला, उद्या त्यांच्यातल्या कोणी काय केलं म्हणजे इथे कोणी करणार नाही तरी देखील अशा प्रकारे आपल्याला दोषी नाही पकडता येणार. पण एक गोष्ट निश्चितपणे मी सांगतो की या प्रकरणामध्ये कोणालाच सोडण्याचं कारण नाही आहे. अतिशय डीप आम्ही जातो, अनेक नवीन गोष्टी लक्षात येत आहेत. अजून काही FIR येत्या काळामध्ये होण्याची शक्यता आहे. काही विक्टिम्स अजून पुढे येत आहेत, काही महिला पुढे येत आहेत. याच्या व्यतिरिक्त काही लोक आर्थिक फसवणूक झाली म्हणून देखील पुढे येत आहेत. त्यांचेही FIR हे लवकरच आपल्याला पाहायला मिळतील. पण या निमित्ताने एक अजून गोष्ट मी सांगतो की या प्रकरणामध्ये ज्या दुर्दैवी महिला विक्टीम आहेत
त्यांचे व्हिडिओ हे काही लोकांनी सोशल मीडिया साईटवर अपलोड केले आहेत. ते आम्ही आता त्या ठिकाणी सोशल मीडिया साईटवरनं हटवले आहेत. पण ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडिया साईटवर अपलोड केले असतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल. सर राज्यात पावसाचं आहे, ज्या महिला पावसाचं त्यांना काही संरक्षण दिलं जाणार आहे. पूर्ण संरक्षण दिलेलं आहे. महिला ज्या काही विक्टीम आहेत त्या समोरच याकरता आल्या की त्यांना पूर्ण संरक्षण दिलेलं आहे. आणि यापुढेही ज्या महिला येतील त्यांना पूर्ण संरक्षण दिलं जाईल. आणि म्हणूनच यातलं सगळ्यात महत्त्वाचं संरक्षण हे गोपनीयतेचं आहे. काही लोक ती गोपनीयता भंग करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना फौजदारी कारवाईला सामोरं जावं लागेल. देवेंद्रजी, अनेक व्हिडिओ विचित्र पद्धतीने अपलोड करतायत आणि याच्यावर सोशल मीडियावर आपण काही दिवसांपूर्वी हाऊसमध्ये बोललो होता. ऍक्च्युअली त्याच्या अनुषंगाने काही मेजर कारवाई नाही, निश्चित कारवाई ही केली जाईल. आणि केवळ तेच नाही तर त्याच्यावर जे लोक कमेंट करतायत त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ते त्याचा पार्ट होत आहेत. जर कोणी फॉरवर्ड केलाय तर ते त्याचा पार्ट होत आहेत. त्यामुळे अशा सगळ्यांना मी चेतावणी देतोय की कारवाई होईल. भोंदू खरात प्रकरणावरून राज्यसभा खासदार ज्योती वाघमारे यांनी परखड भूमिका व्यक्त केली आहे. पाहूयात. खरं तर एका बाजूला आपण महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगतोय. आपण या महाराष्ट्राला जिजाऊ, सावित्री, रमाई, अहिल्यादेवींचा वारसा सांगतोय. परंतु अलीकडच्या काळामधली जी प्रकरणं बाहेर येत आहेत त्यातही विशेष करून महिला अत्याचारांच्या बातम्या ह्या मनाला अत्यंत व्यथित करणाऱ्या आहेत. म्हणजे भोंदूबाबा खरातनी ज्या पद्धतीनं महिलांच्यावरती अत्याचार केले, ज्या पद्धतीनं महिलांच्या म्हणजे अडचणीमध्ये सापडलेल्या महिला जेव्हा त्याच्याकडे मार्ग काढण्यासाठी आल्या त्यावेळेला कधी ओशनो जल देऊन किंवा कधी भीती दाखवून, कधी रिमोटवरचा नाग दाखवून ज्या पद्धतीनं महिलांच्यावरती त्यांनी अत्याचार केलेत ही प्रकरणं अत्यंत चीड आणणारी आहेत. त्यामुळे महिला सुरक्षित राहिला पाहिजेत, महिलांचा सन्मान राहिला पाहिजे. कारण छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं की महिलांचा सन्मान हाच स्वराज्याचा सन्मान. त्यामुळे एक राज्यसभा खासदार आणि त्यातही एक महिला खासदार म्हणून काम करत असताना माझी संपूर्णतः प्रायोरिटी ही महिलांचे प्रश्न कसे सोडवले जातील किंवा या संदर्भामधला जो शक्ती कायदा अजून पेंडिंग राहिलेला आहे तो कसा लवकरात लवकर पारित करून घेता येईल, जे कायदे आहेत त्याची कशी प्रभावी अंमलबजावणी करता येईल, या पद्धतीनं महिला सुरक्षित राहाव्यात आणि सक्षम व्हाव्यात याकरिता मी दररोज नव्हे तर माझा प्रत्येक क्षण हा त्यासाठी मी असेल. सुषमाताई नवीन खुलासे करत आहेत. खरात प्रकरणामध्ये असेल चाकणकरांवर खूप खुलासे करतात. त्यावर हे बघा, मला या ठिकाणी एक वाटतं की ज्या वेळेला अत्याचाराची प्रकरणं होत आहेत त्यावेळेला त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. मला या ठिकाणी संत तुकारामांचं एक वचन आठवतं की तुका म्हणे ऐशा नरा मोजोनी माराव्या पैजारा. म्हणजे अशा भोंदूबाबांचा समाचार हा घेतला गेलाच पाहिजे. अशा अत्याचारांना शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनानं, पोलीस दलानं लगेचच त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आणि त्याला गजाआड केलं. आणि आपण बघितलं की नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणत त्या अशोक खरातचे काय हाल झालेले होते हे पण आपण बघितलं. परंतु केवळ चर्चेत राहण्यासाठी किंवा केवळ कुठलंही प्रकरण असेल तर त्याचा फोकस स्वतःकडे वळवण्यासाठी कुणीही अशा पद्धतीनं अशा घटनांचं राजकारण करू नये. आपल्या माध्यमातून मला आणखीन एक आवाहन करायचं आहे की अनेक लोक ज्या क्लिप्स बाहेर आलेल्या आहेत त्या समाज माध्यमांवरती फॉरवर्ड करतायत. ज्या महिला या निर्भयपणानं पुढे आलेल्या आहेत तक्रार करण्यासाठी, त्यांची ओळख कुठेही जाहीर होऊ नये. अशा पद्धतीच्या क्लिप्स फॉरवर्ड करून त्या महिलांचा सन्मान आपण धोक्यात आणू नये अशी मला सगळ्यांना विनंती करायची आहे. असं वाटतं की राजकारणाचं जे स्तर आहे ते खालावलेलं आहे. कारण एकमेकांच्या व्हिडिओ क्लिप काढून एकमेकांवर आरोप केले जात आहे. मला हेच वाटतं की राजकारण म्हणजे नळावरची भांडणं नाही आहेत. राजकारण म्हणजे संगीत मानापमानाचं नाट्य नाही आहे. राजकारण म्हणजे एकमेकांचं वस्त्रहरण नाही आहे. राजकारणामध्ये लोकांच्या प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे. राजकारणामध्ये जनतेचं जीवन हे कसं सुखी झालं पाहिजे याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. राजकारणामध्ये टीका झालीच तर ती मुद्द्यांवर झाली पाहिजे, कामांवर झाली पाहिजे.
परंतु अलीकडच्या काळात मात्र कोण कोणाच्या बेडरूममध्ये काय करतो, कोण कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय करतो, अशाच गोष्टींच्या वरती त्या माणसाचं कॅरेक्टर असॅसिनेशन कसं करेल जाईल याच्यावरती जास्त फोकस आहे. त्यामुळे मला खरं तर विनंती करायची आहे सगळ्यांना की बघा, अशाच पद्धतीचं जर वातावरण राहिलं तर महिला असतील, सर्वसामान्य असतील, यांना राजकारणाची भीती वाटू लागेल. त्यामुळे आता कुठंतरी थोडं थांबूयात. महाराष्ट्राच्या राजकारणाची जी संस्कृती आहे की अगदी दिवसभर विधिमंडळाच्या मध्ये एकमेकांवर टीका व्हायची, पण संध्याकाळी सगळे मांडीला मांडी लावून बसायचे आणि एकमेकांशी दिलखुलासपणाने गप्पा व्हायच्या, ती महाराष्ट्राची संस्कृती पुन्हा परत आणूयात. या महाराष्ट्राला शिवरायांचा वारसा आहे, या महाराष्ट्राला बाबासाहेबांचा वारसा आहे, तर या महाराष्ट्राचं राजकारण इतक्या गलिच्छ पातळीवर नको न्यायला. आणि हे आवडत नाही आहे सर्वसामान्य लोकांना. सर्वसामान्य लोकांना देणं घेणं नाही हो की तुम्ही काय अशा पद्धतीच्या गलिच्छ गोष्टी ज्या काही करताय ना, हे नको. सर्वसामान्य लोकांना त्यांचे प्रश्न सुटलेले पाहिजेत, आमच्या महिला सुरक्षित पाहिजेत, महिला सन्मानाची जबाबदारी घेतली पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आणि यासाठीच आमचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा उद्या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं नांदेडमध्ये येत आहेत. महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष होत्या चाकणकर मॅडम, यांच्या कार्यकाळात कसं पाहताय आपण? खरं तर मला या ठिकाणी एकच वाटतं की कुठलंही पद हे जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा त्या पदाचा वापर हा सर्वसामान्य जनतेसाठी आणि महिलांच्यासाठी झाला पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण बघितलं की त्यांच्या बाबतीतच्या ज्या अनेक गोष्टी झाल्या, हे सगळं घडलं, तर हे व्हायला नको होतं. परंतु त्याच वेळेला मला असं वाटतं की टीका करत असताना सुद्धा म्हणजे अलीकडच्या ज्या काही आपण ह्या गोष्टी बघतोय, म्हणजे आपण महिलांच्यावरती टीका करत असताना सुद्धा दुसऱ्या महिलेवरती काय बोलतोय याचं भानच काही जणांना राहत नाहीये. ते कुठंतरी संयम ठेवावा असं मला वाटतं. रुपाली चाकणकर यांनी राजीनामा दिला दोन्ही पदाचा, त्यावर रुपालीताई चाकणकर यांनी मला वाटतं की काही काळापूर्वीच महिला आयोगाचा तर राजीनामा दिलेलाच होता आणि आता प्रदेशाध्यक्षपदाचा दिला असं आपल्या माध्यमातून मला कळत आहे. तर मी स्वागत करते त्यांच्या ह्या निर्णयाचं आणि मी विनंती करेन सगळ्याच महिलांना की कमीत कमी आता तरी म्हणजे कुठंतरी आपले स्कोअर सेटल करण्यासाठी या अत्याचार प्रकरणाचा वापर करू नका. कुणीतरी कुणावरती उठतं, कुणीतरी कुणावरती टीका करतं आणि कुणाचा तरी राजकीय बळी घेण्यासाठी असे प्रकार होता कामा नयेत. तर उलट ज्या पीडित महिला आहेत, जे व्हिडिओ क्लिप्स नाही, मला थोडासा माझा मुद्दा पूर्ण करू द्या, की ज्या पीडित महिला आहेत की ज्या खरातनी त्या महिलांच्यावरती अत्याचार केलेले आहेत, ज्या महिलांनी धाडस करून जे समाज काय म्हणेल, कुटुंब काय म्हणेल याला न घाबरता ज्या महिला पुढे येऊन लढतायत या प्रकरणाच्या विरोधामध्ये, आपण त्यांना मनोधैर्य देण्यासाठी या सगळ्या महिला नेत्यांनी पुढे यावं. म्हणजे माझी विनंती आहे, त्या सगळ्या महिला नेत्या रोज प्रेस कॉन्फरन्सेस घेत आहेत, रोज काही ना काहीतरी बोलतायत. मला त्यांना विनंती करायची आहे की ज्या पीडित महिला आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहूयात, त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपले प्रयत्न आणि आपली ताकद आपण पणाला लावूयात. हे व्हिडिओ क्लिप्स येत आहेत ते पोलीस प्रशासनाकडूनच बाहेर येत आहेत, कसे बघा ते कसे बाहेर येत आहेत किंवा काय याच्या संदर्भात आता तरी माझ्याकडे काहीच माहिती नाही आहे. परंतु ते बाहेर येणं हे अत्यंत धोक्याचं आहे. त्या फॉरवर्ड होणं हे सुद्धा अत्यंत धोक्याचं आहे. एक महिला म्हणून मला या संदर्भात ती संवेदनशीलता मला कळतीये, कारण कुठल्याही महिलेसाठी तिचा मान सन्मान, तिची अब्रू ही खूप महत्त्वाची असते. आणि जिथे अत्याचार झाल्यानंतर सुद्धा अनेक महिला पोलीस कंप्लेंट करायला पुढे येत नाहीत, ते या बदनामीला घाबरून येत नाही. मग जर एक समाज म्हणून मला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कळकळीचं आवाहन माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भावा बहिणींना करायचंय की त्या क्लिप्स कुठून आणि कशा येत आहेत याच्या संदर्भात आम्ही प्रशासनाला विनंती करू. पण माझ्या भावांनो आणि बहिणींनो, चुकून जर कोणीही तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या सोशल मीडियावरती अशी क्लिप फॉरवर्ड केली असेल तर प्लीज ती ओपन करू नका, ती फॉरवर्ड करू नका. त्या आपल्याच भगिनी आहेत, त्यांचा मान हा आपलाच मान आहे. आणि जर त्या अशा कुठल्या कृत्याला बळी पडल्या आहेत आणि जर त्या धाडसानं लढतायत ना, तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहूया. त्यांची ओळख जाहीर होईल अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य कोणीही करू नये ही विनंती आहे. भोंदूबाबा अशोक खरात याच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 4 दिवसांची वाढ केली आहे. त्यामुळे आता खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत राहावं लागणार आहे. भोंदूबाबा अशोक खरात याच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 4 दिवसांची वाढ केली आहे.
त्यामुळे आता खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीतच राहावं लागणार आहे. भोंदूगिरी, जादूटोणा आणि महिलांवरील अत्याचाराच्या गंभीर आरोपांखाली अटकेत असलेला अशोक खरात याला रविवारी नाशिकमधील सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी या प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष पथकानं अधिक माहिती मिळावी यासाठी खरातला पोलीस कस्टडी मिळणं गरजेचं असल्याचं सांगितलं. तसंच यावेळी न्यायालयात खरात याची बंदूक, त्याच्या मोबाईलमधील डेटा व संपत्तीची कागदपत्रे सादर करण्यात आली. त्यानंतर न्यायालयानं विशेष पथकाची मागणी मान्य करत खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत पाठवलं. भविष्य सांगण्याच्या बहाण्यानं जाळ्यात ओढून भीती घालून महिलांवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या अशोक खरातचे दररोज नवीन प्रताप सवाट्यावरती येत आहेत. महिलेवर अत्याचार केला, बनावट रत्ने व अंगठ्या देऊन आर्थिक फसवणूक केली असे आणखी 2 गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल करण्यात आले. दरम्यान हवाला रॅकेट व व्याजाच्या धंद्यात त्याने शेकडो कोटींची उलाढाल केल्याचं विशेष तपास पथकाच्या चौकशीत समोर आलंय. त्याच्या आर्थिक व्यवहाराची आता ईडीकडून चौकशी होणार आहे. त्यामुळे त्याच्याशी संबंधितांचे धाबे दणाणले आहेत. डिजिटल पत्रकारितेच्या विश्वाला नवी दिशा दर्शन देणारे अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशन येत्या 4 मे 2026ला गोवा राज्यातील पणजी येथील कला अकादमी येथे भव्यदिव्य वातावरणात पार पडणार असल्याची घोषणा संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने यांनी सावंतवाडीत केली. डिजिटल पत्रकारितेच्या विश्वाला नवी दिशा दर्शन देणारे अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशन येत्या 4 मे 2026 रोजी गोवा राज्यातील पणजी येथील कला अकादमी येथे भव्यदिव्य वातावरणात पार पडणार असल्याची घोषणा संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने यांनी सावंतवाडीत केली. अधिवेशनासाठी महाराष्ट्रासह देशभरातील विविध राज्यातून पत्रकार, संपादक आणि डिजिटल माध्यमातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून हे अधिवेशन संघटनेच्या कार्याचा मैलाचा दगड ठरणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. संघटनेच्या वतीने राजा माने यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्यानं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय सचिव तेजस राऊळ, राज्य उपाध्यक्ष सागर चव्हाण, राज्य संघटक सीताराम गावडे, कोकण विभाग अध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, कोकण संघटक राजेश नाईक, जिल्हाध्यक्ष भरत केसरकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष सिद्धेश सावंत, तालुका संघटक आनंद धोन तसंच पदाधिकारी शुभम सावंत, श्रीरंग सावंत यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. राजकीय लोकांना भोंदूबाबांची गरज का भासते या प्रश्नावर माजी मंत्री आमदार दीपक केसरकरांनी काय उत्तर दिलं पाहूयात. राजकीय नेत्यांना भोंदूबाबांची गरजच काय भासते? याच्यामध्ये असं आहे की कोणीतरी आपण म्हणतो की एखादं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये प्रचिती येते किंवा त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला खरोखर एक चांगली भावना असं जर एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असं करत एकामेकाशी चर्चेमधून या लोकांची प्रसिद्धी होते आणि त्याचा गैरफायदा अशी मंडळी घेत असतात असं माझं ठाम मत आहे. कारण मी शिवमंदिर म्हणून गेलो होतो, त्या निमित्ताने ओळख झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अनेक महनीय व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी. मी कोणत्याही प्रकारच्या अघोरी विधीत भाग घेतला नसल्याचा खुलासा आमदार दीपक केसरकर यांनी केलाय. पाहूयात. हे बघा, श्रद्धा हे वेगळं भाग आहे आणि जादूटोणा हा वेगळा भाग आहे. मी स्वतः जरी माझी ओळख झालेली असली तरी कुठल्याही तऱ्हेच्या अघोरी विधीमध्ये मी भाग घेतलेला नाही. मंदिरामध्ये जी ब्राह्मण पूजा करत असतात, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की शंकराच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक केला जातो, पाण्याचा अभिषेक केला जातो, याच्या पलीकडे कुठल्याही पूजेमध्ये किंवा आपण जे म्हणता की अंधश्रद्धेमध्ये जे वेगवेगळ्या तऱ्हेचे विधी केले जातात अशा कुठल्याही विधीमध्ये मी स्वतः भाग घेतलेला नाही. त्याच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाने शंकराची पूजा म्हणजे शिवपूजा करण्याच्या व्यतिरिक्त काय केलं असेल असं मला स्वतःला वाटत नाही. परंतु एकंदरीत आता ज्या बातम्या येतात त्याच्यावरून त्यांनी आपलं ज्योतिषाचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा गैरवापर करून अनेक महिलांना फसवल्याचं आता निदर्शनाला आणत आहे आणि अत्यंत चुकीची बाब आहे आणि महिलांवर अन्याय करणारी बाब आहे. तर त्यांना कठोर जर शासन झालं तर निश्चितपणे एक चांगला मेसेज हा संपूर्ण महाराष्ट्राला जाऊ शकतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. निवडणुकीत पराभूत झालेल्या त्या व्यक्तीकडून माझ्या विरोधात कृत्य, दीपक केसरकर यांचा आरोप. भोंदू खरातला 4 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी आणि खरातला भेटणाऱ्या आमदारांची यादी जाहीर करा, वडेट्टीवारांचं केसरकरांना आवाहन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.